अगदी चांगलं कार्य त्यांचं त्या विभागामध्ये आपण पाहतोय आणि त्यांची स्पर्धा देखील अगदीच थोड्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. दीपेश फाउंडेशन आयोजित दीपेश मोदी चषक 2023 तरीकी समालोचन कक्षामध्ये देखील या ठिकाणी परिवर्तन केला जाईल. अगदी पहिल्या इनिंगसाठी या ठिकाणी तुषारजी सोनावणे यांना आमंत्रित केला जाईल. तर नक्कीच दर्पण म्हात्रे या मॅचचा हिरो ठरलाय. तर नक्कीच मी विनंती करतोय नक्कीच दीपेश दादा पाटील यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार या ठिकाणी वितरित केला जाईल. दर्पण म्हात्रे या खेळाडूला चांगली बॅटिंग केली, तब्बल 16 चेंडूमध्ये 32 धावा त्याच्या बॅटमधून आपण पाहिला आणि तो ठरलाय या मॅचचा हिरो. अगदी सामनावीर पुरस्काराचा मात्र तो मानकरी ठरलाय आणि त्याला प्रदान केला जातोय दीपेश दादा पाटील यांच्या शुभ हस्ते. बेस्ट ऑफ लक. तर नक्कीच समालोचन कक्षामध्ये बदल केला जाईल. तर नक्कीच संकेत 11 संघाचा कर्णधार किंवा एखादा प्रतिनिधी आपण संपर्क साधायचा आहे. तर समालोचन कक्षामध्ये परिवर्तन या ठिकाणी तुषार सोनावणे आम्हाला जॉईंट होतील. चला मॅच सुरू करा. तुम्ही सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. एकंदरीत जर पाहिजे तर आजच्या दिवसातील पहिल्या डावातील शेवटचा सामना दोन संघाच्या माध्यमातून मैदानाच्या आतमध्ये रंगलाय. एका बाजूला एक्शन स्पोर्ट जुचंद्र, दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर दीपेश फाउंडेशन टिवरी. या दोन संघाच्या माध्यमातून आपण मॅच पाहणार आहोत. मॅचला करूया ऑन. दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा देऊया. स्ट्राईक एंडला आपण बॅट्समन जर पाहिलं तर रुपेश गोवारी आणि नॉन स्ट्राईक एंडला तुषार हे दोन फलंदाज आणि गोलंदाजी पॉईंटवर एक जुना जाणता खेळाडू तो म्हणजे निशांत पाटील बॉलर तयार झालाय. पहिला बॉल चांगला फटका आहे इनफील्डच्या डोक्यावर खेळण्याचा प्रयत्न. चांगला फटका पाहायला मिळतोय. तत्पूर्वी जर पाहिलं तर मयूर पुढे सरसावत असताना मिळतील या ठिकाणी रुपेशच्या बॅटमधून दोन धावा आणि स्टार्ट ऑफ द फाउंडेशन टीम दीपेश फाउंडेशन या संघाच्या माध्यमातून दोन धावा येतील. दोन धावेने आता मात्र श्री गणेशा या ठिकाणी केला जातोय. या स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर ज्यांनी सहकार्य केले आर्थिक सहकार्य असो किंवा देणगी सहकार्याच्या माध्यमातून ज्यांनी सहकार्य केले त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. चांगला बॉल या ठिकाणी जर पाहिलं तर निशांत पाटीलच्या माध्यमात राहिला. आदरणीय सन्माननीय दीपक पांडुरंग पाटील यांच्या माध्यमातून 3 दिवस JTC लाईव्ह ची एकंदरीत आम्हाला उपलब्ध करून दिले त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. पुढचा बॉल यावेळेला आता मात्र थोडासा ऑप्शनच्या बाहेर निघणारा बॉल. ललितजी भोईर बंड्या अंपायर आपल्या पाहायला मिळतात. याच परिसरातून बिलॉंग करत असताना मोठमोठ्या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं ललितजी भोईर सरांना तेच या स्पर्धेमध्ये आपण पाहू शकाल. त्याचबरोबर जर पाहिलं तर दुसरे पंच आपल्याला पाहायला मिळतात स्क्वेअर लेग. सचिनजी सांगेकर यावेळेला फटका फसला बॅट सेल्युशन प्रॉपर नाही आहे. आता मात्र जर पाहिजे रुपेश गोवारी स्वतःवर हताश निराश हतबळ म्हणाले मैदान सोडावं लागेल डगआउटच्या हिशेने परतावं लागेल रुपेश गोवारीला. एक मोठा धक्का टीम दीपेश फाउंडेशन या संघाला. घेऊया पण डीजे ब्रेक. ऐकूया डीजेच्या माध्यमातून एक सुमधुर संगीत. आम्ही आता गेलो लगेच आलो. चला वेळेची दरंगाई करू नका प्लीज. विशाल मैदानाच्या आतमध्ये क्विक फास्ट या आणि फील्ड सेटअप करून घ्या. एक्शन स्पोर्ट जुचंद्र या संघाला देखील विनंती असेल. सकाळच्या सत्रामध्ये जर एकंदरीत जर पाहिले तर सर्व बहुजन विकास आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते आपण पाहिले. आदरणीय सन्माननीय आविष्कार दादा पाटील यांना देखील पाहिलं. एक अप्रतिम व्यक्तिमत्व पाहायला मिळत आहेत. सकाळच्या सत्रामध्ये त्यांचं देखील आगमन झालं होतं. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे जर पाहिले तर सरपंच असतील चंद्रपाडा वाकीपाडा त्याचबरोबर सर्व सदस्य या ठिकाणी उपलब्ध झाले होते. पुन्हा एकदा येताना दिसतील यावेळेला जर काय तर काय केलं जाते स्वतःच्या फळतमध्ये चांगला. या ठिकाणी जर पाहिलं तर बॉल अडवला जातोय. आणखीन एक धक्का तुषारला परतावं लागेल डगाव चुएशने. दोन विकेट्स आतापर्यंत गेलेत दीपेश फाउंडेशन
या संघाच्या माध्यमातून। नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जीवनला आपण पाहू शकाल, तर मात्र मॅच मध्ये कमबॅक करावं लागेल, कारण की पहिले षटक पॉवर प्लेचं षटक असते, मेंडेटरी पॉवर प्ले षटकाला म्हटलं जाते, आणि त्या षटकात कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करत असताना निशांत पाटीलला आपण पाहिलं। आतापर्यंत 5 बॉल त्याने 4 बॉल मैदानाच्या आतमध्ये डिलिव्हर केलेत आणि चांगली गोलंदाजी, फक्त आणि फक्त 3 धावा खर्च करत 2 विकेट्स ज्याने प्राप्त केलेत बॉल तयार। पुढचा बॉल एवढा खोलवट टप्प्याचा बॉल होता, चांगला स्वतःच्या बॉल थ्रूमध्ये निशांतने अडवलाय, चांगली कलात्मक गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करत असताना निशांत पाटील षटक क्रमांक पहिल्यामध्ये नंबर 53 ची जर्सी घालीन बॉलर पुढे चेकदा तयार। यावेळेला मात्र जर पाहिलं तर अवे फ्रॉम द बॉडी थोडंसं शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न, परंतु थोडासा ऑफसाईडच्या बाहेर निघणारा बॉल वाईड बॉल चेकून या ठिकाणी केली जाईल, एक धाव पुन्हा एकदा अर्जित केले जाईल। एकही धावडे संघाची धावसंख्या 4 चक्रमध्ये जाऊन पोहोचले, बॉल डिलिव्हर झाले षटक क्रमांक पहिल्यातील, ते म्हणजे 5 बॉल तयार। यावेळेला आता मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, यावेळेला जर पाहिलं तर यष्ट्या उद्ध्वस्त, अजून एक धक्का टीम डिफेन्स फाउंडेशन या संघाला परतावा लागेल। आता मात्र फलंदाज विशालला अशा रीतीने पहिल्या षटकाचा खेळ संपन्न झालाय, प्रथम बॅटिंग करत असताना टीम डिफेन्स फाउंडेशन या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले, ती म्हणजे 3 गडी बाद 4 गड्यामध्ये। आम्ही घेतो एक डीजे ब्रेक, ऐकूया HM साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून एक सुमधुर संगीत, आता गेलो लगेच आलो। आतापर्यंत 3 विकेट्स गेलेत नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये भावेश जोगलेला आपण या ठिकाणी पाहू शकाल, परंतु आता मात्र सर्व संघाची या फलंदाजावर अपेक्षा बाकी असेल, कारण की भावेश जोगले एक हार्ड हिटर बॅट्समन म्हणून या संघाच्या माध्यमातून सातत्याने या खेळाडूची ओळख पाहायला मिळते, परंतु कागदोपत्री स्ट्रॉंग असून चालत नाही, क्रिकेटमध्ये तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये ऍजली स्ट्रॉंग राहावं लागेल, कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर संघ थोडासा बाकफुटला जाणवलाय। डिफेन्स फाउंडेशन हा संघ आपण पाहू शकाल, परंतु आता मात्र मैदानाच्या आतमध्ये दोन्ही नवीन बॅट्समन पाहायला मिळत आहेत, अजून देखील एकही बॉल दोन्ही बॅट्समननी फेस केलेला नाही आहे। स्ट्राईक एंडला जीवन, नॉन स्ट्राईक एंडला भावेश आणि नवीन गोलंदाज गोलंदाजी पाऊंडर तयार होईल, तो म्हणजे मिस्टर निखिल भुईर, खन्ना इज बॅक हे सातत्याने नाव या टेनिस बॉल क्रिकेट विश्वानं त्याला दिलंय। षटक क्रमांक पहिल्यामध्ये फक्त आणि फक्त निशांत पाटीलने खर्च केलाय, ते म्हणजे 4 धावा आणि जवळपास 3 विकेट्स, एकाने रुपेश गोवारी, त्यानंतर तुषार आणि त्यानंतर विशाल, हे 3 विकेट्स ज्याने पटकावले तोच गोलंदाज निशांतला आपण पाहू शकाल। यामुळे जर पाहिलं तर फुलटस बॉल होता, फक्त आणि फक्त निशांतचं काम डायरेक्ट हिट, बॅकअप चांगलं मयूरच्या माध्यमातून बॅकअप चांगलं पाहायला मिळते, क्रिकेटमध्ये बॅकअप ही महत्वाची गोष्ट राहिले। या ठिकाणी जर पाहिले तर JT सिलव, चांगलं टीम वर्क्स या ठिकाणी पाहायला मिळते। या ठिकाणी संघाची धावसंख्या जर पाहिली तर 5 चक्रामध्ये जाऊन पोहोचेल, षटक क्रमांक दुसरा आपण पाहू शकेल। पुढचा बॉल यावेळेला जर पाहिलं तर स्टँड अँड डिलिव्हर खेळण्याचा प्रयत्न, बॅटचं एलिव्हेशन तितकंसं प्रॉपर नाही, त्या ठिकाणी चुकी होते, बॉल निघून जाईल, लॉंग बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय, नशिबाचा आमदार चषकातील दर्जेदार चौकार।
चौकारच्या सहाय्याने संघाची धावसंख्या आता मात्र डिफेन्स फाउंडेशन या संघाच्या माध्यमातून जाऊन पोहोचले 9 घरामध्ये. बॉल फेकून झालेत निखिल भुईरच्या गोलंदाजीच्या माध्यमातून 2 आणि पुढचा बॉल चांगला पाहायला मिळतोय. अप्रतिम सुपर लाईन आणले त्या ठिकाणी पाहायला मिळते. निखिल भुईरच्या माध्यमातून चांगली गुणवत्ता सिद्ध केली या ठिकाणी निखिलच्या माध्यमातून, परंतु ती चुकी थोडीशी मटवळी ठरली त्या क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून. आता मात्र 3 बॉल फेकून झालेत. संघाची धावसंख्या 9 धावा. धावफटका लगावल्या गेल्यात. चांगल्या ट्रॉफीज अमित दादा पाटील यांच्या स्पर्धेमध्ये पाहू शकाल. ह्या ठिकाणी ट्रॉफीज आम्हाला स्पॉन्सर झालेत आदरणीय सन्माननीय अमित दादा पाटील यांचे जीवलग मित्र निखिल दादा पाटील असतील, कुणाल दादा पाटील असतील, सागर दादा भुईर असतील, त्याचबरोबर दीपेश दादा पाटील असतील, यांच्याकडून संपूर्ण ट्रॉफीज आपण पाहू शकाल. की अमृत दादांवर असलेलं प्रेम या स्पर्धेतून त्यांच्या माध्यमातून दिलं जाते. चांगल्या ट्रॉफीज या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून स्पॉन्सर झालेत. पुढचा बॉल या ठिकाणी इन्साइड आउट खेळण्याचा प्रयत्न, परंतु चांगला बॉल या ठिकाणी निखिल भुईरच्या माध्यमातून हाताळण्यात येतोय. चेंडू फेकून झालेत. षटक क्रमांक दुसऱ्यातील ते म्हणजे 4 संघाची धावसंख्या आता मात्र 10 धावा. धावफटकावर लगावली गेली. मँडेटरी पॉवर प्लेचं षटक क्रमांक दुसरं, त्यामध्ये देखील थोडीशी खराब बॅटिंग करत असताना आपण दीपेश फाउंडेशन या संघाला पाहू शकाल. या ठिकाणी जर पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये जर पाहिलं तर बेल्स हवेचा वेग भरपूर पाहायला मिळतोय, परंतु त्याच प्रकारची तुम्हाला फलंदाजी करावी लागेल. क्रॅकिंग स्ट्रोक मारावं लागतील, प्रॉपर क्रिकेटिंग शॉट तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये खेळावं लागेल, झुंजार तुम्हाला खेळी करावी लागेल, अन्यथा संघ या स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल. परंतु आत्तापर्यंत जर पाहिलं तर थोडी खराब फलंदाजी झाली, पण इथून देखील या षटकानंतर देखील तुम्हाला 3 षटकं ही एकंदरीत प्रॉपर क्रिकेटिंग शॉट करून तुमची संघाची धावसंख्या 50+. ज्यावेळेला टॉस्क बॉक्समध्ये दिनेश दादा आले होते त्यांना विचारलं की 50+ धावा जाण्याचा प्रयत्न केला जाईल, आणि आत्तापर्यंत जर पाहिलं तर संघाची धावसंख्या 10 धावा. धावफटकावर लगावली जाते आणि 2 षटकामध्ये त्यांना विचारलं किती धावा करायचा प्रयत्न असेल, त्यांनी सांगितलं 20 धावा, परंतु आत्तापर्यंत 10 लगावल्या जात आहेत. चेंडू फेकून झालेत. 4 शेवटचे 2 बॉल षटक क्रमांक दुसऱ्यातील बाकी असतील. यावेळेला स्विचिटचा फटका, क्लासिकल स्ट्रोक, निघून जातोय बॉल बॉर्डरलाईनच्या बाहेर, येतोय भावेश जोगलेच्या बॅटमधून आमदार चषकातील दमदार चौकार. बॅट्समन एकंदरीत या संघाचा संकट मोचक बनू शकतो. याला विकेट घेणं आणि विकेट याला ठेवणं हे महत्वाचं असेल. या ठिकाणी जर पाहिजे लेगसिकच्या थोडासा बाहेर या बॉलला पिचिंग केल्या जाते. निखिलच्या माध्यमातून व्हाईट बॉल असेल, एक धावा ठिकाणी अर्जित केली जाईल. एका धावडी संघाची धावसंख्या 15 धावा या धावफटकावर लगावल्या गेल्यात. पुढचा बॉल यावेळेला जर पाहिजे तर फटका चांगला पाहायला मिळतो. कव्हर पॉईंटला क्षेत्ररक्षक आहे पिंट्या त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तत्पूर्वी जर पाहिजे तर मिळेल या बॉलवर फक्त आणि फक्त 1 धाव. 2 षटकांचा खेळ संपन्न झालाय. प्रथम फलंदाजी करत असताना टीम डिफेन्स फाउंडेशन या संघाची धावसंख्या आत्ता मात्र जाऊन पोहोचले 16 धावा, परंतु 3 विकेट्स इथून गमावलेत ते म्हणजे डिफेन्स फाउंडेशन या संघाच्या माध्यमातून. घेऊया डीजे ब्रेक, ऐकूया डीजे HM साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून एक अप्रतिम सुमधुर संगीत. देखील सुमधुर संगीत या दुपारच्या सत्रामध्ये आपण ऐकत आहात. ज्यांनी त्यांनी स्पॉन्सर केलेत एकंदरीत जर पाहिलं तर त्यांचे देखील डगआउट्स एकंदरीत बॅनर्स पाहायला मिळत आहेत. ऑल इज वेल ही स्पर्धा आपण पाहू शकाल. चांगले डगआउट, चांगले कटआउट, चांगले बॅनर्स आणि तुम्हाला सर्वांना एक मोठं व्यासपीठ मिळून देण्याचं काम आदरणीय सन्माननीय अमित दादा पाटील यांच्या माध्यमातून सातत्यपूर्वक पाहिले. आता मात्र षटक क्रमांक 3 पुढे आणले जाते ते म्हणजे निशांत पाटीलला चांगली बॉलिंग या ठिकाणी करावी लागेल. दुसऱ्या षटकामध्ये थोडेशा धावा खर्च झाल्या, परंतु पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 4 धावा ज्याने खर्च केला तोच गोलंदाज गोलंदाजी पॉईंटवर तयार होईल.
पहिला बॉल फेस करत असताना भावेश जोगलेच्या बॅटपासून चांगला फटका पाहायला मिळतोय. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक पाहायला मिळतो राहुल नंबर 06 ची जर्सी घालून पुढे सरसावत असताना या बॉलवर फक्त आणि फक्त भावेश जोगलेच्या बॅटमधून मिळेल एक धाव. एके धावने संघाची धावसंख्या 17 धावा 17 खतरा थोडस जाणवला आतापर्यंत दीपेश फाउंडेशन या संघाच्या माध्यमातून. मोठी स्पर्धा काही दिवसात टिवरी नगरीमध्ये रंगेल. दीपेश फाउंडेशन प्रस्तुत त्या स्पर्धेचं भव्य दिव्य आयोजन आपल्या पाहायला मिळेल. त्या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय सन्माननीय दिनेश दादा पाटील यांना आपण पाहू शकाल. बोलत यार एवढा फुलर लेनचा बोलवतो ऑन साइडला चांगला फटका खेळून काढलाय. तपशील जर पाहिले तर क्षेत्ररक्षक असेल काउकोर रिझनला थोडस मिसफंबल त्या ठिकाणी पाहायला मिळते क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून. तत्पूर्वी जीवन डिसुजाच्या बॅटमधून मिळतील या ठिकाणी 2 धावा 2 धावने संघाची धावसंख्या आत्ता मात्र 19 धावा या धावफटक्यावर लगावल्या गेल्यात. बॉल फेकून झालेत षटक क्रमांक 3 दिल ते म्हणजेच 2. चांगलं वर्क्स करत असताना जेटीसी लावची ऑल ओव्हर टीम आपण पाहू शकाल. पुढचा बॉल ऑन साइडला फटका फसलाय का क्षेत्ररक्षक आहे काउकोर रिझनला. रोहित अप्रतिम जेल विकेट डाऊन अजून एक धक्का. टीम दीपेश फाउंडेशन या संघाला परतावा लागेल डगाऊट शेषेने. जीवन डिसुजा बॅक टू द डगाऊट. मैदानाच्या आतमध्ये क्विक फास्ट या या ठिकाणी जर पाहिलं तर धक्का क्रमांक 4 आत्तापर्यंत 4 विकेट्स गमावून बसलाय तो संघ. म्हणजे आपण जर पाहिलं तर दीपेश फाउंडेशन हा संघ आपण पाहू शकाल थोडासा बॅकफुटला जाणवलाय. परंतु भावेश जुगले आहे तोपर्यंत ऑन क्रीज तोपर्यंत आपल्याला धावा या वेगाने पाहायला मिळतील. षटक क्रमांक 3 खेळ प्रगतीपथावर चालू असताना आतापर्यंत निशांत पाटीलनं फेकलेत मैदानाच्या आतमध्ये 3 बॉल. इथून देखील 3 बॉलचा खेळ बाकी असेल. नवीन आलेला बॅट्समन आपण पाहू शकाल विक्रमला चांगली बॅटिंग करावी लागेल. पहिला बॉल यामुळे जर पाहिलं तर पहिला बॉल सन्मान दिला जातो चिप शॉट ज्याला म्हटलं जाते ऑफसाइडला खेळून काढला जातो लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय. परंतु डायरेक्ट हिट झालाय परंतु बॅकअप चांगला पाहायला मिळते. डायरेक्ट हिट जरूर केलाय क्षेत्ररक्षक निलेशच्या माध्यमातून. परंतु त्या ठिकाणी जर पाहिलं तर ऑन दी क्रीज भावेश जोगले हा पोचला होता त्याच कारणास्तव पंच देखील सांगतायत नॉट आउट असेल. आणि त्यानंतर बॅकअप चांगलं पाहायला मिळेल ते म्हणजे निखिलच्या माध्यमातून मिळतील. विक्रमच्या माध्यमातून 2 धावा 2 धावे संघाची धावसंख्या आत्ता मात्र जाऊन पोचेल ती म्हणजे 21 धावा या धावफटक्यावर लगावल्या गेल्यात. आतापर्यंत बॉल फेकून झाले 4 शेवटचे 2 बॉल इथून देखील बाकी असेल. निशांत पाटीलचं 3rd षटक भरपूर महत्वाचं राहिले. पहिल्या षटकात फक्त आणि फक्त 4 धावा खर्च करत 3 विकेट्स ज्याने प्राप्त केले तोच निशांत चांगली या ठिकाणी बॉलिंग करत असताना. पुढचा बॉल लेकटर आहे बॅटची थोडीशी टॉपेज लगावली जाते. तत्पूर्वी जर पाहिजे तर कव्हर पॉईंटला क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय. तत्पूर्वी फक्त आणि फक्त 1 धाव या ठिकाणी अर्जित केली जाईल. एके धावने संघाची धावसंख्या आता मात्र 22 धावा धावफटक्यावर लगावल्या गेल्यात. षटक क्रमांक 3 हा शेवटचा बॉल इथून देखील बाकी असेल. चांगल्या ट्रॉफीज आपण पाहू शकाल या स्पर्धेच्या माध्यमातून. भरपूर मान्यवर देखील पाहायला मिळतील या मुख्य व्यासपीठावर या 3 दिवसात. यावेळेला जर पाहिलं तर क्लासिकल स्ट्रोक चांगला फटका आपण तो डायरेक्ट मयूरला पाहू शकाल. 1 बाउन्स बॉलला कॅरी करेल. तत्पूर्वी या बॉलवर 1 धाव ही डेफिनेटली घेतली जाईल. एके धावेने संघाची धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचेल 23 रन्स ऑन डी बोर्ड 23 धावा या धावफटक्यावर लगावल्या गेल्यात. 3 षटकांचा खेळ संपन्न झालाय. प्रथम बॅटिंग करत असताना दीपेश फाउंडेशननं या संघाची धावसंख्या 4 गडी बाद 23 घरामध्ये जाऊन पोहोचले. आम्ही घेतोय डीजे ब्रेक. ऐकत राहा पाहत राहा आमदार चषक 2023 अमित दादा पाटील यांच्या संकल्पनेतून साकारण्यात झाली या स्पर्धेचा एक भव्य दिव्य अशी ही स्पर्धा.
या ठिकाणी जर पाहिले तर षटक क्रमांक चौथ्या मध्ये पुढे आणलं जाते ते म्हणजे विनय या गोलंदाजांना. एकंदर विचार जर करायचा गेला तर या हंगामामध्ये 2023 हंगामामध्ये विनय आणि त्याचबरोबर मयूरला आपण पाहिलं स्लॉग ओव्हरमध्ये चांगली बॉलिंग या ठिकाणी करत असताना प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण पाहिले. स्ट्राइक एंडला आपण जर पाहिलं तर भावेश जोगले याला आपण पाहू शकाल. इथून 12 बॉल तुमच्याकडे शिल्लक असतील, 12 बॉल मध्ये तुम्हाला तब्बळ 30 प्लस धावा इथून बनवावे लागतील, तेव्हाच कुठे फायटिंग टोटल ज्याला म्हटलं जातं तेच पाहायला मिळेल. या ठिकाणी स्विचिटच्या माध्यमातून क्लास दर्शवला जातो, परंतु त्या ठिकाणी मयूर आहे, ऍक्युरेट फिल्डिंग त्या ठिकाणी लगावली जाते. निखिल खन्नाच्या माध्यमातून अजून एक धक्का टीम डिफेन्स फाउंडेशन संघाला परतवं लागेल. भावेश जोगले बॅक टू द डगआउट. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सनीला आपण पाहू शकाल. एकंदरीत निखिल खन्नाचं मास्टर माइंड या ठिकाणी भरपूर उल्लेख नाही राहिले, कारण की निखिलला देखील माहित होतं अॅक्युरेट भावेश जुगलेनं फटका खेळलाय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पाहायला मिळतो तो म्हणजे मयूर, आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगला झेल त्या ठिकाणी कॅरी केलाय आणि एक मोठा धक्का टीम दिपेश फाउंडेशन या संघाला लगावला जातोय. नवीन बॅट्समन आता मात्र सनी आणि नॉन स्ट्राईक एंडला आपण विक्रमला पाहू शकाल. बॉल तयार, षटकातील पुढचा बॉल पहिल्या बॉलवर एकंदरीत विकेट मिळवली, आत्मविश्वास वाढला विनयचा. एवढ्या जर पाहिलं तर पुढचा बॉल जर पाहिला तर चांगला फटका पाहायला मिळतोय कवर पॉईंटला. थोडीशी चुकी, परंतु डीप कवर पॉईंटमधून चांगलं क्षेत्ररक्षण होत असताना फेकी थोडीशी वाईडीस पाहायला पडते, परंतु विनयने कमबॅक केलं. थोडासा मागे जाऊन या बॉलला कॅरी केल्या जाते, तत्पूर्वी जर पाहिलं तर मिळेल या बॉलवर तर म्हणजेच दोन धावा. दोन धावणे संघाची धावसंख्या 25 धावा या धावफटकावर लगावल्या गेल्या आहेत. षटक क्रमांक चौथ्याचा खेळ प्रगतीपथावर चालू असताना संघाची धावसंख्या 25. पुढचा बॉल चांगला, पुढे एकदा फटका पाहायला मिळतोय, वन बाउन्स चेंडू निघून जातात. तत्पूर्वी जर पाहिलं तर डीप कवर पॉईंटला मयूरला आपण पाहू शकाल, चांगला क्षेत्ररक्षक फेकी होत असताना. तत्पूर्वी जर पाहिलं तर दोन धावा कंप्लीट, दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु होऊ नाही वेट अशा तिन्ही गोष्टी या समन्वय होत नसताना तत्पूर्वी जर पाहिलं तर फलंदाज विक्रमने सनीला थांबवलं जाते. मिळेल फक्त आणि फक्त या बॉलवर दोन धावा. दोन धावणे अजून संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल ती म्हणजे 27 गडामध्ये 27 धावा धावफटकावर लगावल्या गेल्या आहेत. तीन बॉल आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये डिलिव्हर झाल्यात. कलात्मक गोलंदाजी या संपूर्ण हंगामामध्ये राहिले ते म्हणजे विनयची. विनयच्या माध्यमातून कलात्मक गोलंदाज राहिला या संपूर्ण हंगामामध्ये. आपण पाहू शकाल इन्सेच्या माध्यमातून लेकर ट्राय, परंतु फुल बॉल पडला. त्याच कारणाचा जर पाहिलं तर फुलल यांचा बॉल पाहायला मिळतो, या बॉलला खेळून काढल्या जाते. तत्पूर्वी जर पाहिलं तर डीपमधून पुढे क्षेत्ररक्षक येत असताना पुढे सरसावत असताना या बॉलवर मिळतील त्या म्हणजे दोन धावा. दोन धावणे संघाची धावसंख्या 29 धावा या धावफटकावर लगावली जाते. दोन्ही फलंदाजांचं माहीत आहे इथून जर सिंगल डबल जर चालू राहिलं तर फायटिंग टोटल आपण दोघं आपल्या संघासाठी उभं राहणं तितकंच महत्त्वाचं असेल. यामुळे जर पाहिलं तर फटका चांगला पाहायला मिळतोय का तर नाही. या ठिकाणी जर पाहिलं तर बॅटची थोडीशी पॉपीज लगावली जाते. यष्टरक्षक पुढे सरसावत असताना निखिल भुईरला आपण पाहिलं. तत्पूर्वी या बॉलवर फक्त आणि फक्त आत्ता मात्र एक धाव एके धावने संघाची धावसंख्या 30 घरामध्ये. शेवटचा बॉल षटक क्रमांक चौथ्यामधील विनयला आपण पाहू शकाल. आत्ता मात्र स्ट्राईक एंडला आपण पाहिलं तर बॅट्समन आपल्याला विक्रम पाहायला मिळेल. यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेला जर पाडले तर चेंडू पडल्यानंतर सरळ बॉल निघून जातो. निखिल खन्ना इष्टकच्या हातामध्ये 4 षटकांचा खेळ संपन्न झालाय. प्रथम बॅटिंग करत असताना टीम दिपेश फाउंडेशन या संघाची धावसंख्या आत्ता मात्र जाऊन पोहोचली गेली ती म्हणजे 5 गडीबात 30 घरामध्ये. आम्ही घेतोय एक डीजे ब्रेक, ऐकत राहा पाहत राहा आमदार चषक 2023. पाण्याची व्यवस्था मैदानाच्या आतमध्ये करूया आणि पुढच्या सामन्याचा टॉस आपण 5 षटकाच्या नंतर लगेचच करूया. चषकाचं आयोजन केलंय जू चंद्र गावाला वाजतय.
या ठिकाणी जर पाहिलं तर चार षटकांचा खेळ संपन्न झालाय. प्रथम बॅटिंग करताना दीपेश फाउंडेशन हा संघ आपण पाहू शकाल. उद्या दिवसापासून नाईटच्या माध्यमातून जुचंद्र नगरीमध्ये रंगेल. आपली तीन स्पर्धा आर के ट्रॉफी आपण पाहू शकाल. 18 ते 22 पाच दिवस तर ट्रॉफीचा थरार नाईटच्या माध्यमातून आपण पाहू शकाल. परंतु तेवढीच चांगली स्पर्धा आपण या नागेश काका मैदानावर पाहू शकाल. आदरणीय सन्माननीय अमितदादा पाटील यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहू शकाल. सातत्याने नाईटच्या माध्यमातून ही देखील लाख मुलाची स्पर्धा, परंतु या हंगामामध्ये काहीतरी नाविन्य करण्याचं काम पराक्रम या ठिकाणी अमितदादा पाटील यांच्या माध्यमातून केले जाते. या ठिकाणी ऑफ साईडला चॉप केले जाते. तत्पूर्वी जर पाहिजे तर कव्हर पॉईंटला क्षेत्ररक्षक असेल. तत्पूर्वी मिळेल या ठिकाणी फक्त आणि फक्त एक डाव. एके धावणे संघाची धावसंख्या आत्ता मात्र 31 घरामध्ये जाऊन पोचले. आतापर्यंत जर पाहिलं तर 31 धावा धावफडकावर लगावल्या गेल्या आहेत. 4.1 चेंडूचा खेळ संपन्न झालाय. चला टीम विनंती असेल यापुढचा सामना ससून अवघर विरुद्ध पतू पॅकर्स जूचंद्र. फुललाईनचा बॉल ऑन साईडला फटका खेळून काढलाय. शॉर्ट मिडविकेटला चित्ररक्षक आहे निशांतला आपण पाहू शकाल. तत्पूर्वी या बॉलवर फक्त आणि फक्त एक धाव ही मिळेल. एके धावाने संघाची धावसंख्या 32. टीम ससून अवघर कॅप्टन करण प्लीज या. वेळेची दिरंगाई करू नका मित्रांनो. संघाची धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचली म्हणजे 32 घरामध्ये षटक क्रमांक 5 2 बॉल आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये फेकून झालेत. चांगली बॉलिंग झाली ती म्हणजे एक्शन स्पोर्ट जुचंद्र या संघाच्या माध्यमातून मयूरला. षटक क्रमांक 5 मध्ये चांगला बॉल ऑफ ब्रेक चांगल्या लाईन अँड लेंथने हा टाकलेला बॉल आणि मयूरच्या माध्यमातून हा बॉल पाहायला मिळतो तो म्हणजे डॉट बॉल. पहिल्या षटकात एकंदरीत 4 धावा खर्च केला निशांतने. दुसऱ्या षटकामध्ये जर पाहिलं तर 12 धावा खर्च केला ते म्हणजे निखिल भोईरनं. त्यानंतर जर पाहिलं तर षटक क्रमांक 3 7 धावा खर्च केला ते म्हणजे निशांत पाटीलनं. आणि विनयने षटक क्रमांक 4 फक्त आणि फक्त 7 धावा खर्च केला. पुढचा बॉल या ठिकाणी जर पाहिलं तर पडल्यानंतर आतमध्ये येणारा बॉल इनकटर होता. फक्त आणि फक्त या बॉलला सन्मान देण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. तत्पूर्वी जर पाहिलं तर मिळेल या ठिकाणी एक धाव. एका धावाच्या सहाय्याने संघाची धावसंख्या 33 धावा धावफडकावर लगावल्या गेल्या आहेत. आत्तापर्यंत बॉल डिलिव्हर झालेत ते म्हणजे 4. पहिल्या डावातील 2 चेंडू बाकी असतील. टीम ससुनगर कॅप्टन आणि पतुबॅकर जीवचंद्र संघाचा कॅप्टन आमच्यापर्यंत आहे विशाल पाटील. ससुनगर कॅप्टन आमच्यापर्यंत करण लगेच जॉईन व्हा. पुढचा बॉल गोलंदाज तयार. मयूर नंबर 15 जर्सी घालून बॉलर तयार. स्ट्राईक इनला बॅटमन विक्रमला पाहू शकाल मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. तत्पूर्वी जर पाहिलं तर या बॉलवर फक्त आणि फक्त डॉट बॉल आपल्या पाहायला मिळतो. गोलंदाज टाकला आणि फलंदाज फक्त आणि फक्त या बॉलला पाहत राहिला. अशा रीतीने डॉट बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये केली जाईल. 5 बॉल मैदानाच्या आतमध्ये डिलिव्हर झालेत. या पहिल्या डावातील शेवटचा बॉल असेल. बॉलर तयार मयूरला आपण पाहू शकाल. एवढा मात्र चांगला फटका पाहायला मिळतो. इन्साइडवर खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी कुशांत आहेत आणि विकेट गॉन. अशा रीतीने पहिल्या डावाचा खेळ संपन्न झालाय. 7 विकेट्स एकंदरीत 6 विकेट्स गमावलेत ते म्हणजे डिफेन्स फाउंडेशन टिवरी. आणि संघाची धावसंख्या जाऊन पोचले ते म्हणजे 33 घरामध्ये 34 धावा. विजयाकरिता लक्ष असेल ते म्हणजे 30 चेंडूमध्ये 34 धावा कराव्या लागतील. ॲक्शन स्पोर्ट जूचंद्र या संघाला आम्ही घेतो एक डीजे ब्रेक आणि या पुढचा मॅचचा लगेच टॉस देखील करून घेणार आहोत. नाणेफेक करून घेणार दोन संघाच्या माध्यमातून. एका बाजूला ससून अवघर दुसऱ्या बाजूला पतू पॅकर जूचंद्र. विनंती असते सगळ्यांना भूर तुमच्या शुभ असते नाणेफेक केली जाईल.
कारण की ही स्पर्धा आपण एकंदरीत पाहू शकाल अमित दादांची आहे. परंतु अमित दादांच्या खांद्याला खांदा लावून सातत्याने सागर दादांची मेहनत केली या स्पर्धेमध्ये ती अप्रतिम राहिले. नाणेफेक केली जाईल अभिमन्यू असं कौल मान्यवरांना विनंती करी मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. सागर भुईरांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती होते चार षटकांचा सामना असेल नाणेफेक जिंकल्यात काय डिस असेल या चार षटकांच्या मॅच मध्ये. एक षटक हे पॉवर प्लेचं असेल हे आपल्याला पाहायला मिळेल. फिल्डिंग करण्याचा निर्णय असेल. प्रतिस्पर्धी संघ बलाढ्य आहे सातत्याने मागच्या वर्षात भरपूर ट्रॉफीज गाजवल्यात परंतु आजच्या हंगामात थोडासा बाकफुटला आहे. परंतु एकंदरीत या आजच्या दिवसात चांगली खेळी झाले. प्रतिस्पर्धी संघाला एकंदरीत किती धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न केला जाईल 35 च्या आत. तुम्हाला पुढच्या वाटसाठी असतील हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाणेफेक विशाल हारलायत जिंकला असता तर काय डिसन असतं फलंदाजी. आता मात्र मना सारखं झाले. एकंदरीत किती धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला जाईल. चार षटकांचा सामना पहिलं ओव्हर हे मेंडेटरी पॉवर प्लेचं म्हणजे बॅट्समनला एक मुभा दिली जाते. किती धावांचा प्रयत्न असेल 45 ते 50. 45 ते 50 सातत्याने मागच्या वर्षात तुम्ही भरपूर ट्रॉफीज गाजवल्यात. या वर्षात थोडासा बॅकफुटला जाणवला जाते. परंतु आर्यन भोईर आजच्या दिवसात चांगल्या फॉर्म मध्ये पाहायला मिळते. चांगली बॉलिंग तेवढीच चांगली फिल्डिंग तेवढीच चांगली बॅटिंग त्याच्या माध्यमातून झाली. पहिल्या मॅचचा मॅडम मॅच तो ठरला. काय म्हणाल त्याच्याबद्दल आणि ऑल ओव्हर टीम तुमची भरपूर स्ट्रगल करते आजच्या या हंगामामध्ये. मी आमच्या खेळाडूंना ते सांगले 11 च्या 11 जण तुम्ही सर्व एक खेळा. कोणीच कोणत्यावर डिफेंड राहू नका. सगळ्यांनी खेळायचं आहे. 11 जण आहेत आपण 11 जण घेऊन खेळायचे. नक्कीच हेच तुमच्याकडून अपेक्षा होती. नाणेफेक जिंकली ती म्हणजे टीम ससुरगर या संघाने प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा डिसिजन घेतलाय. बॅटिंग करावी लागेल ती म्हणजे पत्तूपॅकर जूचंद्र या संघाला. जाऊया थेट कॉमेंट्री बॉक्समध्ये. त्या ठिकाणी भिवंडी परिसरातील एक अप्रतिम आवाज निशांजी पाटील या सरांचा आपण आवाज ऐकणार आहोत. आणि मुख्य व्यासपीठावर आदरणीय सन्माननीय 40+ गाजवणारे प्रफुल्ल पाटील सातत्याने मोठमोठ्या स्पर्धेमध्ये 50 देखील मारले. आणि आज त्यांचा सुपुत्र जर पाहिजे तर मैदानाच्या आतमध्ये आर्यन भुईर देखील तेवढीच चांगली कामगिरी करतोय. मॅच करूया ऑन. धन्यवाद तुषार. जाऊया मॅचच्या दिशेने. पहिलाच बॉल अगदी पहिला तर मिड ऑफ क्षेत्रामध्ये खेळलेत. निलेशचा फटका होता आणि ते 2 धावा मिळतील फलंदाजाला. अगदी पहिल्या चेंडूवर एक चांगला चेंडू होता भावेशच्या माध्यमातून परंतु शतरक्षण खराब राहिलं होतं आणि 2 धावा या ठिकाणी निलेश या खेळाडूनं कम्प्लीट केल्या. दरम्यान प्रफुल भोईर यांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय सन्माननीय प्रफुलजी भोईर जुचंद्र मास्टरचे एक जबरदस्त खेळाडू आहेत. सातत्यानं खूप चांगला खेळ त्यांचा आपण पाहतोय आणि त्यांचं शुभ आगमन व्यासपीठावरती झालं आहे. त्यांचं आपण करूया हार्दिक स्वागत भावेश पुन्हा एकदा. त्याच पहिला तर पुलटा चेंडू पॉईंट क्षेत्रामध्ये खेळलाय. शतरक्षक त्या ठिकाणी आहे. थोडीशी फॉर्मलिंग पाहायला मिळाली. खराब शतरक्षण. एक धाव मिळाली. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि अगदी यशस्वीरित्या 2 धावा कम्प्लीट करत असताना इथे 3री धाव देखील कम्प्लीट केली गेली आहे. कारण चेंडूची फेकी खूप उशिरानं गेली आणि ते त्याच संधीचा फायदा अगदी फलंदाज निलेशनं घेतला आणि तत्पूर्वी 3 धावा कम्प्लीट केल्या गेल्या. या 3 धावेच्या मदतीनं तुमची टोटल स्कोअर कार्डवर जाऊन पोचली आहे 5 या आकड्यावर. खराब शत्रक्षण पाहायला मिळतं अगदी दीपेश फाउंडेशन टिवरी या संघाच्या माध्यमातून. कारण गोलंदाजी आतापर्यंत चांगली करत असताना गोलंदाज भावेश आपण पाहतोय. भावेश पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती राईट आर्म ओव्हर द विकेट. नाव निशान साडी. इथे फटका फसलाय. चेंडू हवेत आहे. शतरक्षक चेंडू खाली. इथे मात्र कॉलिंग खराब होती परंतु कव्हरचा शतरक्षक पुढे सरसावलेत आणि चांगला झेल कम्प्लीट केलाय फलंदाज निशान पाटील. बॅक टू द पॅव्हिलियन. इमारेशेचा त्यार पारी चौकार मारी कोणी षटकार मारी. इमारेशेचा त्यार पारी गाजताई नाव गाजताई गाजताई नाव गाजताई नाव गाजताई. आम्ही दादाचा या दुचंद गावाचा या 19 नंबर वाल्याचा या अभिमन्यू संघाचा. फुटवर्कचा अभाव शरीरापासून दूर खेळले होते फलंदाज निशांत आणि अगदी चेंडू हवेत राहिला. कव्हरचा शतरक्षक शेवटपर्यंत चेंडूवर नजर राहिली आणि चांगला झेल कम्प्लीट केला गेला आणि पहिला धक्का टीम ऍक्शन स्पोर्ट जूचंद्रला या मॅचमध्ये बसतोय. निशांत पाटील बॅक टू द पॅव्हिलियन. न्यू बॅटर तेजस अर्थातच पिंटे हा खेळाडू दाखल झालाय. स्ट्रायकिंग एंडवरती असेल. बॉलिंग ट्रॅकवर आपण भावेशला पाहतोय. भावेश पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती राईट आर्म ओव्हर द विकेट. न पिंट्यासाठी इथे पहिला तर मिस टाइम फटका. इथे देखील शतरक्षक चेंडू खाली करणार नाही आहे चूक. बॅक टू बॅक दुसरा धक्का टीम ऍक्शन स्पोर्ट्स ला बसतोय फलंदाज पिंट्या. बॅक टू द पॅव्हिलियन.
मारे से चार पारी चौकार मारी को षटकार मारी जी मारे से चार पारी गजताई नाव गजताई गजताई नाव गजताई नाव गजताई आम्ही दादाचा या तू चंद गावाचा या 19 नंबर वाल्याचा या अभिमन्यू संघाचा खरा फटका आपण पाहिला पिंड्याच्या बाटमधून अगदी मिस टाइम फटका लॉन्गॉलवरून एक चांगला झेल कंप्लीट केला त्या शतरक्षकानं अगदी प्रभावित केलं चांगली गोलंदाजी करते भावेश भावेश ऑन हॅट्रिक अगदी हॅट्रिक चेंडू असेल भावेशसाठी इथे डिफेन्सरित्या खेळलेत फक्त चेंडूला दिशा दिली कव्हर क्षेत्रामधून शतरक्षक पुढे सरसावळेत आणि तत्पूर्वी एक धाव कंप्लीट केली गेली या एका धावेच्या मदतीनं टीमची टोटल स्कोअर कार्डवरती जाऊन पोचली आहे साया आकड्यावर चांगली गोलंदाजी सुरुवातीच्या दोन चेंडूवर पाच धावा खर्च केल्या आणि तदनंतर मात्र येणाऱ्या तीन चेंडूवर अगदी दोन विकेट प्राप्त केले आणि फक्त एक धाव खर्च केली भावेश या गोलंदाजानं भावेश पुन्हा एकदा राईट आर्म ऑफ द विकेटनं इथे या फुटा चेंडू होता ऑन साईडला खेळला डीपमध्ये शतरक्षक चांगलं शतरक्षण त्या ठिकाणी चेंडूची फेकी देखील चांगली रुपेश गोवारीच्या माध्यमातून आणि तत्पूर्वी दोनच धावा मिळतील फलंदाज निलेशला या दोन धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 8 या आकड्यावरती अगदी फुलटा चेंडू होता परंतु प्लेसमेंट खराब होती अगदी ज्या दिशेने फटका खेळायचा होता त्या दिशेने फटका गेला नव्हता रुपेश गोवारी पुढे सरसावला अगदी चांगलं शतरक्षण त्याच्या माध्यमातून आपण पाहिलं मिड विकेट रिजनमध्ये अगदी या षटकाचा जर आपण विचार केला ना तर चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली कारण या षटकाने मध्ये महत्त्वाचे दोन गडी बाद केलेत आणि फक्त 8 धावा खर्च केला त्या गोलंदाजानं अशाच प्रकारे गोलंदाजी सातत्याने दीपेश फाउंडेशन टिवरीला या मॅचमध्ये करावी लागेल आपल्या संघासाठी कारण अचूक टप्प्याची गोलंदाजी करणं फार गरजेचं आहे इथे विकेट घ्याव्या लागतील कारण पहिल्या षटकामध्ये दोन विकेट मिळाल्या फलंदाजावर दबाव जाणवला आहे परंतु या मॅचमध्ये कमबॅक करायचं असेल ना तर अजून विकेट घ्यावे लागतील चेंडू डॉटी टाकावे लागतील आणि फलंदाजांना मोठे फटके खेळण्यापासून वंचितही ठेवावं लागेल अशा प्रकारे कामगिरी सातत्यानं नित्य नियमानं या मॅचमध्ये दीपेश फाउंडेशन टिवरीला करावी लागेल कारण आपली परिस्थिती बिकट होत चाललेली असते ना तेव्हा आपली मनस्थिती सुधारायची असते माइंडसेट महत्त्वाचा आहे आणि या मॅचमध्ये अगदी चांगल्या माइंडसेटनं दीपेश फाउंडेशन टिवरीला खेळावं लागेल कारण अगदी 34 धावा बनवायच्या आहेत 5 षटकामध्ये फारसं आव्हान मोठं नाही आहे आणि या 34 धावा डिपेंड करायच्या असतील ना तर तुम्हाला योग्य दर्जाची गोलंदाजी चांगल्या प्रकारे कर्णधार पद भूषवावं लागेल कर्णधाराला अगदी दिनेश पाटील आपण कर्णधाराच्या भूमिकेमध्ये पाहतोय शॉर्ट फाईन लेगला शतरक्षण करत असताना पहिल्या षटकामध्ये भावेशने इम्प्रेस केलंय त्यांनी 8 धावा खर्च केल्या आणि 2 विकेट मिळवल्यात षटक क्रमांक दुसरा बॉलिंग ट्रॅकवरती रुपेश गोवारी दाखल झालाय आणि स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय रोहित या खेळाडूला गोलंदाज पुन्हा एकदा रुपेश गोवारी षटक क्रमांक दुसरं अगदी कर्णधाराने विश्वास दाखवलाय विश्वासाला सार्थपणे गोलंदाजी करावी लागेल विकेट घ्यावा लागेल डॉट चेंडू टाकावे लागतील मोठे फटके मारण्यापासून फलंदाजांना वंचितही ठेवावं लागेल या मॅचमध्ये इथे पाहिला तर स्लो वर वन अगदी पंचाकडे अपील केलं इथे मात्र समोर सापडलाय अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता पायचीच्या स्वरूपात अजून एक धक्का रोहित बॅक टू द पेव्हिलियन अगदी खराब फटका पाहायला मिळाला रोहितच्या माध्यमातून अगदी अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न फटका पसला समोर सापडला अगदी पायचीच्या स्वरूपात एक मोठा विकेट आपण पाहतो रोहित भाजलाय रोहित एरवी जर पाहिलं तर तो सळामीला येत असतो आज मात्र तो मिडल ऑर्डरमध्ये आला होता फारसा यशस्वी ठरला नाही आहे अगदी 2 चेंडूचा त्याने सामना केला एकच धाव त्याच्या बॅटमधून आली अगदी संघर्ष करत होता मैदानावर आणि ती इम्प्रोव्हायझेशन दाखवत असताना तो पायचीच्या स्वरूपात बाद झालाय न्यू बॅटर मैदानावर तन्मय दाखल झालाय गोलंदाज पुन्हा एकदा रुपेश गोवारी राईट आर्म ऑफ द विकेटनं यास पाहिलं तर जागेवरून स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता पडल्यानंतर चेंडू बाहेरच्या दिशेने वळतोय पडल्यानंतर अँगल क्रिएट झाला आणि तदनंतर निर्धाव चेंडू चांगली गोलंदाजी
रुपेश देखील चांगली गोलंदाजी करतोय, अगदी कर्णधाराने जो विश्वास दाखवलाय ना त्याला सार्थपणे गोलंदाजी रुपेशच्या माध्यमातून आपण पाहतोय। जबरदस्त खेळ रुपेश गोवारी पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती राईट अ मोड द विकेट न तन मैसाडी इथे फक्त डिफेन्सिव्ह रित्या खेळले तर कव्हर क्षेत्रामध्ये फॉरवर्ड डिफेन्स पाहायला मिळाला, अगदी फ्रंट फुटला गेले होते आणि इथे एक धाव मिळेल। चांगला स्ट्रोक होता परंतु प्लेसमेंट खराब होती कारण शतरक्षक त्या ठिकाणी अगदी झेपावले होते आणि तत्पूर्वी एकच धाव। या एका धावेच्या मदतीनं टीमची टोटल स्कोअर कार्डवरती गुणतालिकेवरती जाऊन पोचली आहे 9 या आकड्यावर। अगदी संघर्ष मैदानावर पाहायला मिळतोय कारण जरूर या मॅचमध्ये आपण 34 धावांचं आव्हान पाहतोय परंतु गोलंदाजीचा दर्जा चांगला राहिलाय। पहिल्या षटकामध्ये 8 धावा आणि या षटकामध्ये आतापर्यंत एकच धाव खर्च केली आहे या गोलंदाजानं। इथे लेट कटचा फटका खेळला होता, अगदी फ्लाइंग स्लिपमध्ये शतरक्षक शॉर्ट थर्डमॅनला पोचलेत आणि इथे मात्र फक्त एकच धाव। या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 10 या आकड्यावर। कुठेतरी इथे संयम दाखवलाय फलंदाज निलेशनं कारण पहिल्या षटकामध्ये तो आक्रमकता दाखवत होता, इथे मात्र त्याच्या बॅटमधून एक सिंगल आली आहे त्याला माहिती आहे इथे भागीदारी करावी लागेल, भागीदारी होणं फार गरजेचं आहे। एकेरी दुहेरी धावांची सांगड घालावी लागेल ॲक्शन स्पोर्ट जुचंद्रला। ऑन साईडला अलॉंग द कापे चेंडू ट्रॅव्हल झाला आहे, अगदी शॉर्ट मिड विकेटला शतरक्षक त्या ठिकाणी होते, चांगले शतरक्षक मिडनवरून त्या ठिकाणी आले होते आणि एकच धाव। या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 11 या आकड्यावर। प्रत्येक धावेसाठी संघर्ष पाहायला मिळतोय कारण चांगल्या दर्जाची गोलंदाजी, अचूक टप्पा, अचूक गती आणि अगदी जबरदस्त गोलंदाजी। इथे फक्त पॉईंट क्षेत्रामध्ये चेंडूला ढकललाय शतरक्षक, अगदी पुढे आलेत, इथे बॅकअप चांगलं झालं आणि एकच धाव। अगदी एकेरी धाव घेतली जाते कारण चांगल्या दर्जाची गोलंदाजी आपण पाहतो। इथे 2 षटकांचा खेळ संपलाय आणि 34 धावांचा आव्हानाचा पाठलाग करत असताना ॲक्शन स्पोर्ट्स जू चंद्र या संघानं फलकावर धावा उभारल्या त्या 3-12 धावा। चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये भावेश या गोलंदाजानं तब्बल 8 धावा खर्च केल्या, तदनंतर बॉलिंग ट्रॅकवरती रुपेश गोवारी आला आणि त्याने मात्र या षटकामध्ये एक महत्त्वाची विकेट प्राप्त केली आणि फक्त 4 धावा खर्च केल्यात, म्हणजे अगदी सुरुवात चांगली केली आहे। ज्या पद्धतीनं सुरुवातची आवश्यकता होती ना ती सुरुवात या 2 गोलंदाजानं अगदी या मॅचमध्ये केली आहे, परंतु येणाऱ्या गोलंदाजांना मात्र येणाऱ्या 3 षटकामध्ये चांगली गोलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी। एक जबरदस्त क्रीडा स्पर्धा मित्रांनो आपण जरूर पाहतोय। अभिमन्यू स्पोर्ट्स जूचंद्र अर्थातच अमित पाटील आयोजित आमदार चषक 2023 आपण जरूर पाहतोय। या स्पर्धेचा पहिला दिवस आजच्या दिवसामध्ये NCAA माध्यमातून संघांनी सहभाग नोंदवला। सकाळच्या सत्रामध्ये पतू पाकर्सच्या संघानं अगदी चांगल्या पद्धतीनं विजय संपादन केला, तदनंतर ससुनवकर संघाचा देखील खेळ चांगला राहिला आणि तिसऱ्या सामन्यामध्ये अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत साने गुरुजी स्पोर्ट्स संघाने संघर्ष दाखवला आणि सामना मात्र जिंकला आणि या आजच्या दिवसातील आपण 4th सामना पाहतोय। ॲक्शन स्पोर्ट्स जूचंद्र अर्थात दीपेश फाउंडेशन या 2 संघामध्ये एक जबरदस्त लढत प्रथम फलंदाजी करत असताना दीपेश फाउंडेशननं टिवरी संघानं फलकावर 33 धावा उभारल्या होत्या आणि 34 धावांचा या ठिकाणी बचाव करत असताना चांगली सुरुवात पाहायला मिळते कारण सुरुवातीच्या 2 षटकामध्ये फक्त आणि फक्त 12 धावा खर्च केल्यात। षटक क्रमांक 3 बॉलिंग ट्रॅकवरती पुन्हा एकदा भावेश आला, स्ट्रायकिंग एंडला आपण निलेशला पाहतोय जो सलामीला आला होता, आतापर्यंत चांगली बॅटिंग करतोय। एकेरी दुहेरी धाव त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आली आहे परंतु त्याला 7 हवी तशी मिळत नाही आहे। तन्मय मैदानावर आलाय आणि त्याने देखील 3 चेंडूचा सामना केलाय आणि 2 धावा त्याच्या बॅटमधून देखील पाहतोय, म्हणजे इथे भागीदारी करण्याचा प्रयत्न हे 2 फलंदाज जरूर करताना आपण पाहतोय। 18 चेंडू 22 धावांची आवश्यकता। गोलंदाज यावेळेस पहिला तर ऑन साईडला टर्न केलाय, काव कॉर्नर रिझर्व मध्ये शतरक्षक त्या ठिकाणी फंबलिंग, इथे मात्र एक धाव मिळाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न यशस्वी झाले, 2 धावा कंप्लीट केल्या गेल्या। या 2 धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 14 या आकड्यावर। खराब शतरक्षक पाहायला मिळालं, अगदी वेगाने चेंडूपर्यंत पोचले होते परंतु नियंत्रण अजिबात नव्हतं, अगदी आउटफील्ड देखील खराब होतं परंतु बॅकअप चांगलं झालं आणि 2 धावा। भावेश थोडंसं निराश होता आपल्या शतरक्षकावर कारण अगदी त्याला माहिती आहे की ते प्रत्येक धाव महत्त्वाची आहे या मॅचमध्ये। भावेश पुन्हा एकदा नीले साडी, इथे मात्र बिग हिट केलाय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये, शतरक्षक करणार नाहीये चूक, अजून एक धक्का फलंदाज निलेश बॅक टू द पेव्हिलियन विकेट डाऊन। आमदार चषकाचं आयोजन केलंय केलंय जू चंद्र गावाला, वाजताई नाव गाजताई वाजताई नाव गाजताई नाव गाजताई आम्ही दादाचा या जू चंद्र गावाचा, या 19 नंबर वाल्याचा
जबरदस्त जेल अफलातून जेल लॉन्ग ऑन रिजन मध्ये आपण पाहिला अगदी शतरक्षक विशालच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी करतोय या मॅच मध्ये भावेश गोलंदाज अगदी प्रभावित करतोय कारण पहिल्या चेंडूवर दोन धावा आल्या तदनंतर निलेशने जरूर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला फटका फसला आणि जेलबाद झाला यावेळेस पहिला तर समोरच्या दिशेने खेळत वाईट ऑफ लॉन्ग ऑनला शतरक्षक विशाल त्या ठिकाणी पोहोचते एकदा मिळाली दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न तर धोका निर्माण होऊ शकतो आणि ते फलंदाज तन्मय देखील बाद होतोय धावबाच्या स्वरूपात अजून एक धक्का टीम ऍक्शन स्पोर्ट्सला या मॅच मध्ये बसतोय खराब क्रिकेट पाहायला मिळतं ऍक्शन स्पोर्ट्स जूचंद्र या संघाच्या माध्यमातून अगदी दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न तन्मय बाद झालाय धावाच्या स्वरूपात न्यू बॅटर निखिल खन्ना अगदी मैदानावर दाखल झालाय एक महत्वाचा खेळाडू अगदी मिडल ऑर्डरमध्ये आलाय बॅटिंग करण्यासाठी इथे खन्ना जोपर्यंत मैदानामध्ये आहे ना तोपर्यंत अशा पल्लवीत असतील ऍक्शन स्पोर्ट्स जूचंद्र या संघाच्या कारण खन्ना एक विस्फोटक आणि विध्वंस खेळाडू आहे आणि तो मैदानावर दाखल झालाय गोलंदाज यावेळेस पहिला तर क्वेश्चनसाठी हा चेंडू होता इथे मात्र बाची एज लागली आणि इथे एकच धाव मिळाली कुशांतला अगदी बाईच्या स्वरूपाच्या अगदी होता चेंडू कारण निर्धाव चेंडू होता एका क्षणाला वाटलं की बाची एज लागली की काय कुशांक आलाय मैदानावर आणि इथे एक धाव मिळाली बाईच्या स्वरूपात आणि एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 16 या आकड्यावर 14 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता हे दोन चेंडू खूप इम्पॉर्टंट असतील कारण या दोन चेंडूवर जर कमी धावा दिल्या तर दीपेश फाउंडेशन टिवरी संघ नक्कीच कमबॅक करताना या मॅचमध्ये दिसेल परंतु एका बाजूला खन्ना हा खेळाडू मैदानावर दाखल झाला आहे आक्रमकता ठासून भरली आहे या खेळाडूकडे आणि ती आक्रमकता दाखवावी लागेल आपल्या संघासाठी यावेळेस पहिला तर शरीरापासून दूर ठेवला होता अगदी चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जरूर केला होता आणि ते पंच समत नाही आहेत इथे निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय वाईट शक्ती राहिले होते अगदी चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जरूर केला आणि तदनंतर निर्धाव चेंडू आपण पाहतोय खन्ना पाहतच राहिला कारण त्याला वाटलं की हा वाईट बॉल आहे परंतु जबरदस्त चेंडू भावेशच्या माध्यमातून भावेश पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती खन्नासाठी इथे खोलवटापारा चेंडू होता मिडऑफ क्षेत्रामध्ये खेळले तर दिनेश पाटील त्या ठिकाणी आहेत चेंडू अडवतील आणि तत्पूर्वी फक्त एकच धाव मिळेल या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 17 या आकड्यावर येणारे 12 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता काय जबरदस्त सामना पाहायला मिळतोय दीपेश फाउंडेशन टिवरी संघाचं कौतुक करावं लागेल कारण 34 धावाचं अगदी या मॅचमध्ये टोटल उभारलं होतं अगदी 34 धावा असं वाटलं होतं की एका क्षणाला सहजरित्या ॲक्शन स्पोर्ट जूचंद्र या मॅचमध्ये कम्प्लीट करेल परंतु अगदी फलंदाजीमध्ये तो बदल पाहायला मिळाला कारण एरवी रोहित सलामीला येतो या मॅचमध्ये तो मिडल ऑर्डरमध्ये आला आहे आणि रोहित जेव्हा जेव्हा सलामीला येतो ना तेव्हा तो चांगली सुरुवात करून देत असतो परंतु तो मधल्या फळीमध्ये आला निलेशनं देखील चांगली बॅटिंग केली होती परंतु तो बाद झाला निशांत अपयशी ठरला गोलंदाजी निशांतनं चांगली केली परंतु बॅटिंगमध्ये फारसं यश निशांतला आलं नाही आहे फक्त त्याने मात्र बॉलिंग गोलंदाजी करत असताना 4 धावा खर्च केल्या होत्या तदनंतर तिसरं षटक टाकत असताना 7 धावा खर्च केल्या एकंदरीत 2 षटकामध्ये त्यांनी 11 धावा खर्च केल्या आणि 2 महत्त्वाचे विकेट त्यांनी प्राप्त केले 3 विकेट प्राप्त केले तर नक्कीच परंतु बॅटिंगमध्ये त्याला हवं तसं यश आलं नाही तदनंतर तेजेश आला तो देखील बाद झाला आणि रोहित देखील बाद झाला जास्त वेळ दवडू नका दीपेश फाउंडेशन टिवरी संघ खूप जास्त वेळ होतोय आणि आयोजकांच्या माध्यमातून सातत्यानं सूचना आमच्यापर्यंत येतात तर प्लीज जास्त वेळ खर्च करू नका दीपेश फाउंडेशन टिवरी संघ अगदी दिनेश दादा यांचे बंधू आपण पाहतोय दीपेश यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचं काम कार्य अगदी या संघाच्या माध्यमातून सातत्यानं आपण पाहतोय अगदी दिनेश दादा पाटील यांचा हा संघ
येणारे 12 चेंडू 17 धावांची आवश्यकता. स्ट्राइकिंग एंडला आपण खन्नाला पाहतोय, नॉन स्ट्राइक एंडला आपण कुशांकला पाहतोय. अगदी ही जोडी महत्त्वाची आहे, या जोडीला चांगली भागीदारी करावी लागेल. एकेरी दुहेरी धावांची सांगड आणि जेव्हा जेव्हा संधी मिळेल ना तेव्हा मात्र मोठे फटके लिली या पद्धतीने खेळावे लागतील या मॅचमध्ये. गोलंदाज षटक क्रमांक चौथं, बॉलिंग ट्रॅकवरती विशाल आला. विशालचा जर आपण विचार केला तर शतरक्षण करत असताना चांगली कामगिरी केली, तब्बल 2 झेल त्याने शतरक्षण करत असताना टिपले लॉंग ऑन रिझन मध्ये. यावेळेस तो मात्र गोलंदाजी करण्यासाठी आलाय या मॅचमध्ये. जास्त वेळ दौडू नका मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी आहे कारण अजून काही सामने आपल्याला खेळवायचे आहेत आणि जास्त षटकांचे सामने झाले पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा आयोजकांची आहे, त्यामुळे जास्त वेळ खर्च करू नका. बॉलिंग ट्रॅक वरती विशाल परब आपण पाहतोय. बॉलिंग ट्रॅक वरती स्ट्राइकिंग एंडला निखिल खन्ना या खेळाडूला आपण पाहतोय. गोलंदाज तयार, षटक क्रमांक 14, राईट आर्म ओवर द विकेट. न स्विचचा फटका खेळण्याचा प्रयत्न, पडल्यानंतर चेंडू खाली राहिलाय. अगदी चेंडूपर्यंत पोहोचले होते खन्ना परंतु अगदी व्यवस्थित खेळता आला नव्हता. एक निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. 11 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. प्रत्येक डॉट चेंडू इथे इक्वेशन मध्ये बदल आपण पाहतोय. गोलंदाज विशाल परब पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती राईट आर्म ओवर द विकेट. न सातत्यानं शतरक्षकामध्ये बदल होताना आपण पाहतोय. अगदी डीप थर्डमॅनला शतरक्षक तैनात केला गेलाय कारण खन्ना स्विच इट सातत्यानं खेळतोय. अगदी चांगली रणनीती आपण पाहतोय दीपेश फाउंडेशन टिवरी संघाची. उलटा चेंडू होता, डिफेन्सरित्या फक्त खेळले, चेंडूला ढकलले कव्हर रिझनमध्ये. शतरक्षक आलेत त्या ठिकाणी कव्हर पॉईंटला आणि तत्पूर्वी एकच धाव मिळेल खन्नाला. या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 18 या आकड्यावर. येणारे 10 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. 10 चेंडू 16 धावा. स्ट्राइकिंग एंडला कुशांक आलाय आणि बॉलिंग ट्रॅकवरती विशाल परब हा गोलंदाज. गोलंदाज तयार, राईट आर्म ओवर द विकेट. न इथे मात्र समोरच्या दिशेने खेळलेत. अगदी लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, डीपमध्ये शतरक्षक आहेत. एक धाव मिळाली खराब शतरक्षण, दुसरी धाव देखील कम्प्लीट केली गेली आहे. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, इथे मात्र धावाची संधी परंतु यशस्वी झाले. 3 धावा कम्प्लीट केल्या गेल्या. या 3 धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 21 या आकड्यावर. अगदी चांगलं शतरक्षण पाहायला मिळालं या मॅचमध्ये परंतु या चेंडूवर थोडंसं खराब शतरक्षण पाहायला मिळालं लॉंग ऑफ रिझनमध्ये रुपेश गोवारीच्या माध्यमातून आणि परिणामतः 3 धावा कम्प्लीट केल्या गेल्या कुशांकच्या माध्यमातून. गोलंदाज पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती विशाल परब खन्नासाठी. इथे शरीरापासून दूर खेळले होते परंतु व्हाईट बॉल ऑप्शनच्या बाहेर जाणारा चेंडू होता. इट्स अ व्हाईट बॉल. पंचांच्या भूमिकेमध्ये सचिन सांगेकर सरांना आपण पाहतोय आणि ते व्हाईट बॉल पाहतोय. या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 22 या आकड्यावर. इथे मागील 2 चेंडूचा जर आपण विचार केला तर दीपेश फाउंडेशन टिवरीसाठी कुठेतरी चुकीची गोष्ट घडत असताना आपण पाहिला कारण तब्बल 5 धावा खर्च झाले तर मागील काही चेंडूवर. गोलंदाज पुन्हा एकदा विशाल परब. इथे फुलटॉस चेंडू, चेंडूला हुक केलाय, बॉल चाललाय अगदी लॉंग लेग सीमा रेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी चौकार आणि पंचांनी इथे नो बॉलचा इशारा दिलाय. इट्स अ नो बॉल. अगदी 5 धावा मिळतील या चेंडूवर. खराब चेंडू होता, बीमर चेंडू होता. पंचाने मात्र फ्रीडचा इशारा केलाय. अगदी नो बॉल चेंडू आपण पाहतोय. शरीरभेदी चेंडू होता आणि पंचाने नो बॉल घोषित केलाय. गोलंदाज विशाल परब इथे देखील शपल क्रॉस झाले होते, हुक करण्याचा प्रयत्न. चांगला चेंडू पाहायला मिळाला. या षटकामध्ये धावा खूप जास्त खर्च झालेत कारण विशाल परबने नो बॉल टाकला, तदनंतर चौकार आला आणि कुठेतरी दबाव निर्माण झाला यावेळेस दीपेश फाउंडेशन टिवरी संघावर कारण सुरुवातीला चांगली गोलंदाजी पाहिली परंतु या षटकामध्ये कुठेतरी लाईन खराब पाहायला मिळाली. विशाल परब बॉलिंग ट्रॅकवरती. विशालला येणाऱ्या काही चेंडूवर चांगली गोलंदाजी करावी लागेल कारण शेवटच्या षटकामध्ये देखील या मॅचमध्ये चांगली रंगत पाहायला मिळू शकते.
जर या ओवर मध्ये आणखीन काही चांगली गोलंदाजी केली तर विशाल परब पुन्हा एकदा इथे पाहिलं तर अगदी वाईट बॉल पाहतोय. अजून एक खराब चेंडू, लाईन खराब आहे, ऑफ स्टंपच्या बाहेर जाणार चेंडू होता, दिशाहीन चेंडू, खराब गोलंदाजी. अगदी अवंतरच्या स्वरूपात खूप जास्त धावा खर्च झालेत, अगदी शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न सातत्यानं राहिलाय गोलंदाजाचा, परंतु दिशाहीन चेंडू. इथे लेंथ चांगली आहे परंतु लाईन खराब आहे. गोलंदाज पुन्हा एकदा इथे मात्र हुक करण्याचा प्रयत्न, इथे बाची एज लागली की काय, पंचांकडे पाहिलंय परंतु पंच समत नाहीयेत. अगदी शरीरभेदी चेंडू होता, शरीराला स्पर्श झाला आणि तदनंतर यष्टांच्या मागे चांगल्या पद्धतीनं कार्य आपण पाहतो यष्टीरक्षकाचं. एक निर्धाव चेंडू पाहतोय, षटकातील शेवटचा चेंडू बॉलिंग ट्रॅक वरती, विशाल परब राईट अमोर द विकेट नखांनासाठी. इथे अगदी फॉरवर्ड डिफेन्स आणि इथे एकच धाव, स्ट्राईक स्वतःकडे ठेवली आहे खन्नानं. या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 29 या आकड्यावरती. येणारे 6 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता, येणारे 6 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. या षटकामध्ये खराब गोलंदाजी पाहायला मिळाली कारण तब्बल 12 धावा खर्च केल्यात विशाल परब या गोलंदाजानं. अगदी सुरुवातीला चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली या मॅचमध्ये दीपेश फाउंडेशन या संघाच्या माध्यमातून, परंतु विशाल परब बॉलिंग ट्रॅकवरती आला, सातत्यानं व्हाईट बॉल, तदनंतर नो बॉल आणि तदनंतर खन्नाच्या बॅटमधून आलाय चौकार आणि कुठेतरी या मॅचमध्ये आता मात्र शिरकाव केलाय ॲक्शन स्पोर्ट झूचंद्र या संघानं. चांगला क्रिकेट, अफलातून क्रिकेट आपण पाहतोय मित्रांनो. आपण पाहतोय अभिमन्यू स्पोर्ट्सचं झूचंद्र अर्थातच अमितदादा पाटील आयोजित आमदार चषक 2023 या स्पर्धेचा पहिला दिवस आपण पाहतोय आणि पहिल्या दिवसामध्ये अगदी NCAA माध्यमातून संघ या स्पर्धेमध्ये खेळताना आपण पाहतोय आणि कामगिरी खूप चांगली राहिली आहे या संघाची कारण प्रत्येक सामना रोमर्षक, चित्तथरारक, प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला प्रत्येक मॅचसाठी आपण पाहिली कारण क्वालिटी दर्जाचं क्रिकेट या ठिकाणी दर्शवलं आहे आतापर्यंत NCAA माध्यमातून सर्व क्रिकेट संघांना. अगदी सातत्यानं खूप जास्त क्रिकेट NCAA माध्यमातून देखील आपण पाहिलं, खूप जास्त स्पर्धा NCAA मात्र ऑर्गनाईज केल्यात आणि चांगला खेळ त्यांचा देखील सातत्यानं आपण पाहतोय या क्रीडा स्पर्धेमध्ये. येणारे 6 चेंडू बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज तुषार आला, इथे त्याला 4 धावा डिपेंड करायच्या, चांगली गोलंदाजी करावी लागेल या मॅचमध्ये. 5 धावा डिपेंड करायच्यात, 6 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. बॉलिंग ट्रॅकवरती तुषार, स्ट्रायकिंग एंडला खन्ना, इथे मॅच बनवू शकतो. सुरुवातीचे 2 चेंडू खूप इम्पॉर्टंट आहेत कारण सुरुवातीच्या 2 चेंडूवर अगदी फलंदाजांना बाद केले, मोठे फटके मारण्यापासून वंचित ठेवले, डॉट चेंडू टाकले तर नक्कीच मॅचमध्ये रंगत पाहायला मिळेल. यावेळेस पहिलं तर मिड ऑन क्षेत्रामध्ये दिनेश पाटील आहे तिथे, चांगलं शतरक्षण. तत्पूर्वी एकच धाव मिळेल फलंदाजाला. या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 30 या आकड्यावर. 30 धावा आपण फलकावर पाहतोय. येणारे 5 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. अगदी स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय, कुशांकला पाहतोय, चांगलं क्रिकेट. अगदी 34 धावा देखील या मॅचमध्ये संघर्षमय पाहतोय आपण. इथे समोरच्या दिशेने खेळलेत, लॉंग ऑन रिझनमध्ये शतरक्षक त्या ठिकाणी पोचलेत आणि तत्पूर्वी फक्त एकच धाव मिळेल. विशाल आलेत पुढे आणि चांगलं शतरक्षण विशालच्या माध्यमातून आपण पाहिलं आणि एक धाव मिळाली. या एका धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोचली आहे 31 या आकड्यावर. येणारे 4 चेंडू आणि 3 धावाची आवश्यकता. 4 चेंडू, 3 धावा, 3 धावा, 4 चेंडू. एका बाजूला तुषारला पाहतोय आणि एका बाजूला निखिल खन्ना या खेळाडूला पाहतोय. खन्ना आज मात्र जबाबदारीने खेळतोय, एरवी त्याचा खेळ पाहिला तर आक्रमकता असते त्याच्या खेळामध्ये, आज तो डिफेन्सिव्हरित्या खेळतोय, जबाबदारीने खेळतोय. इथे मात्र आर राऊंड लेग त्रिफलाची, ज्या विकेटची आवश्यकता होती ना ती विकेट मिळवली आहे गोलंदाज तुषारनं. खन्ना बॅक टू द पेव्हिलियन. अजून एक धक्का टीम ॲक्शन स्पोर्ट झूचंद्रला बसतो या मॅच मध्ये. विकेट डाऊन, गाजताई नाव गाजताई.
येणारे तीन चेंडू आणि जिंकण्यासाठी तीन धावाची आवश्यकता. जबरदस्त गोलंदाजी तुषारच्या माध्यमातून आपण पाहतो. न्यू बॅटर प्रणय मैदानावर दाखल झालाय. गोलंदाज तयार. यावेळेस पहिला तर क्रॉस बॅटेड फटका खेळले, ऑन साईडला टर्न केला, एकदा मिळाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. प्रणय कुठेतरी मागे राहिला, परंतु शतरक्षकाने खराब शतरक्षण केले आणि तत्पूर्वी दोन धावा कंप्लीट केल्या गेल्यात. शतरक्षण चांगलं होणं फार गरजेचं होतं. तिथे एक धाव होती ना, तिथे दोन धावा मिळाल्यात, परंतु मिड विकेट क्षेत्रामध्ये खराब शतरक्षण आपण पाहतोय. स्कोर इज अ लेवल. आता मात्र येणारे दोन चेंडू आणि एका धावेची आवश्यकता. इथे जी एक धाव आहे ना, ती ऍक्शन स्पोर्टला बनवावीच लागेल हा सामना जिंकण्यासाठी. दोन चेंडू आणि एका धावेची आवश्यकता. काय जबरदस्त लढत पाहायला मिळते. 34 धावा असं वाटलं होतं की सहजरित्या कंप्लीट होतील, परंतु पूर्णपणे दबाव निर्माण केला या मॅचमध्ये ऍक्शन स्पोर्ट या संघावर. गोलंदाज तुषार, इथे पुढचा चेंडू, चेंडू हवेत आहे, शतरक्षक चेंडू खाली सुटला, झेल, खराब कामगिरी पाहायला मिळते. कॉंग्रेच्युलेशन ऍक्शन स्पोर्ट जुचंद्र, हार्डलक टपलक दीपेश फाउंडेशन टिवरी, हार्डलक दिनेश पाटील, कारण आपण देखील चांगला खेळ केला, परंतु काही चुका आपल्या संघाला या स्पर्धेतून बाहेर घेऊन जातात. परंतु बेस्ट ऑफ लक असेल तुमच्या संघासाठी, कारण चांगल्या पद्धतीने आज तुमचा खेळ या मैदानावर पाहायला मिळाला. तर नक्कीच या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलाय, ज्यांनी गोलंदाजी चांगली केली तो म्हणजे निशांत पाटील. फक्त 11 धावा खर्च केल्यात आणि या मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलाय निशांत पाटील. निशांत यायचा आहे व्यासपीठावरती आणि आपला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार स्वीकारायचा आहे.